या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे। इयत्ता नर्सरी ते 12वी मराठी इंग्रजी व सेमी इंग्रजीची सोय, 11वी 12वी सायन्स आर्ट्स कॉमर्सची सुविधा, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलची सुविधा, स्कॉलरशिप, ऑलिम्पियाडसह अनेक स्पर्धा परीक्षांची तयारी एकाच ठिकाणी। संपर्कासाठी पत्ता अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर। मोबाईल क्रमांक 9421 78 38 93, मोबाईल क्रमांक 9421 78 38 93। नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल मोरे आणि आपण पाहत आहात अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे या प्रशालेचा यूट्यूब चॅनल। आणि विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून इयत्ता 1ली ते इयत्ता 12वीच्या सर्व विषयांचे व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न केला जातो। तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन आलो आहे इयत्ता 12वीचा हॅलोजन डेरिव्हेटिव्ह हा टॉपिक। तर हा टॉपिक सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करतो की हा यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर हा व्हिडिओ स्पॉन्सर केला आहे अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे या प्रशालेने। तर या प्रशालेमध्ये इयत्ता 1ली ते इयत्ता 10वी इंग्रजी माध्यम, इयत्ता 1ली ते इयत्ता 10वी सेमी इंग्रजी माध्यम, तसेच इयत्ता 11वी 12वी सायन्स आर्ट कॉमर्स या तिन्ही शाखांचे प्रवेश सुरू आहेत। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बाहेरगावचे असताल तर याच ठिकाणी हॉस्टेलची सोय उपलब्ध आहे। तर तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्या नंबरवरती कॉल करा आणि तुमचा प्रवेश आजच निश्चित करा। तर चला आज आपण सुरू करूया। हॅलोजन डेरिव्हेटिव्हमध्ये आपल्याला पाहायचं आहे रिप्रेझेंटेशन ऑफ कॉन्फिगरेशन ऑफ मॉलिक्यूल, रिप्रेझेंटेशन ऑफ कॉन्फिगरेशन ऑफ मॉलिक्यूल। त्या अगोदर आपण पाहिलं होतं की डेक्स्ट्रो रोटेटरी म्हणजे काय आणि लिव्हर रोटेटरी म्हणजे काय। जर मॉलिक्यूल त्याचं प्लेन हे राईट साईडनं जर क्लॉकवाईज फिरत असेल तर आपण त्याला डेक्स्ट्रो रोटेटरी म्हटलेलं आहे, आणि लेफ्ट साईडनं जर फिरत असेल तर त्याला आपण लिव्हर रोटेटरी म्हटलेलं आहे। आणि डेक्स्ट्रो रोटेटरी हे प्लसने इंडिकेट केलं आणि लिव्हर रोटेटरी हे मायनसने इंडिकेट केलं। तर आज आपण आपल्याला पाहायचं आहे रिप्रेझेंटेशन ऑफ कॉन्फिगरेशन ऑफ मॉलिक्यूल। तर आज आपल्याला पाहायचं आहे रिप्रेझेंटेशन ऑफ कॉन्फिगरेशन ऑफ मॉलिक्यूल। त्यामध्ये दोन टाईप आहेत, पहिला आहे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला अँड सेकंड आहे वेज फॉर्म्युला। तर फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला हा आपल्याला पाहायचा आहे, तर तो त्याचा पॉईंट आहे का फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला। फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला हा आपण त्याच्यामध्ये आपण 11वीला पण डिस्कस केला होता, चॅप्टर 14मध्ये बेसिक कन्सेप्ट ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये आपण फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला पाहिला होता। परत आपल्याला आता पाहायचा आहे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला। इन दिस रिप्रेझेंटेशन द 3 डायमेन्शनल मॉलिक्यूल इज प्रोजेक्टेड ऑन प्लेन ऑफ पेपर। 3 डायमेन्शनल मॉलिक्यूल आपल्याला याच्यावरती पेपरवरती घ्यायचं आहे आणि त्याचं आपल्याला इमेजिन करून किंवा या प्रोजेक्शनच्या फॉर्म्युलानं आपल्याला तो स्ट्रक्चर त्याचं डिटरमाइन करायचं। हे आहे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला। व्हॉट इज मीन बाय फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला? तर त्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे की त्यामध्ये व्हर्टिकल बॉन्ड असतील आणि हॉरिझॉन्टल बॉन्ड याचं इंडिकेट कसं केलं जातं ते पाहायचं आहे। इन दिस रिप्रेझेंटेशन 3 डायमेन्शनल मॉलिक्यूल इज प्रोजेक्टेड ऑन प्लेन ऑफ पेपर। ते प्रोजेक्ट केल्या जातात कशावरती? पेपरवरती। द ईच कार्बन ऑन द व्हर्टिकल चेन इज रिप्रेझेंटेड बाय क्रॉस। त्या मॉलिक्यूलमध्ये जर व्हर्टिकल प्लेनवरती जेवढे कार्बन असतील, हे जे व्हर्टिकल प्लेन आहे या प्लेनवरती जे कार्बन असतील या कार्बनचे काय केलं जातं? क्रॉसनं दाखवले जातात, रिप्रेझेंट केले जातात। द कन्व्हेन्शन इज दॅट द हॉरिझॉन्टल लाईन ऑफ the cross represent bonds. The convention is that the horizontal line of the cross represent bond projecting up. Vertical जे आहे ते डाऊन साईडनं दाखवायचे आणि हॉरिझॉन्टल आहे ते अप साईडनं दाखवायचं। The convention is that the horizontal line of the cross represent bond projecting up from carbon and vertical line represent the bond going बिलो द कार्बन। तर त्या कार्बनवरती जे व्हर्टिकल लाईन असेल त्याला डॉटेडनं दाखवायचं आणि जे हॉरिझॉन्टल लाईन असेल ते अपसाईडनं दाखवायचं आहे। तर आपल्याला एक एक्झाम्पल पाहायचं आहे त्याचं। तर पहा,
एक्झाम्पल दिलेलं आहे त्यामध्ये हॉरिझॉन्टल लाईन जे असेल ते आपण अप साईडने दाखवायचं आहे आणि व्हर्टिकल जी लाईन आहे त्या कार्बनवरती ते डाऊन साईडने दाखवायचं. त्याचं फॉर एक्झाम्पल पाहायचं आहे आपल्याला. तर कार्बन त्याच्यावरती अटॅच आहे, इथे कार्बन आहे, त्या कार्बनवरती COH ग्रुप, या कार्बनवरती हायड्रोक्सी ग्रुप, इथं कार्बन आहे आणि CH3 अँड लास्ट हायड्रोजन. तर त्याचं आपल्याला या फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युल्यानं स्ट्रक्चर कसं इंडिकेट करता येईल. हा कार्बन मध्ये आहे तो कार्बन, ही व्हर्टिकल लाईन आहे, व्हर्टिकल लाईन अँड दिस हॉरिझॉन्टल लाईन. व्हर्टिकल अँड हॉरिझॉन्टल लाईन आहे. काय सांगितलेलं आहे आपल्याला, जे व्हर्टिकल लाईन आहे ते काय करायचं, डाऊन साईडने दाखवायचं. तर COH आणि CH3 हे या कार्बनवरती डाऊन साईडनं दाखवता येईल. नंतर जे हॉरिझॉन्टलला OH आणि हायड्रोजन हे काय अप साईडनं दाखवता येईल. या साईडला CH3 आणि या साईडला हायड्रोजन. COH आणि CH3 हे व्हर्टिकल लाईनवरती, हायड्रोजन आणि CH3 आहे हॉरिझॉन्टलवरती. त्यामुळं काय हे फिशर प्रोजेक्शनचं रिप्रेझेंटेशन आहे. तर हे असं एक्झाम्पल दिलेलं आहे. आणखी एक पाहूया. व्हर्टिकल लाईन त्याच्यावरचे जे मॉलिक्युल असतील ते डाऊन साईडने घ्यायचे आणि जे हॉरिझॉन्टल लाईनवरती असतील ते अप साईडने. तर नेक्स्ट एक्झाम्पल, कार्बनवरती Cl, या साईडला ब्रोमीन, इकडे आयोडीन अँड लास्ट हायड्रोजन. तर याच्यावरती या कार्बनवरती चार पण डिफरंट ग्रुप आहेत. इथं काय म्हणता येईल, कायरल कार्बन. हा कसला कार्बन आहे, कायरल, म्हणजे त्याच्यावरती चार पण ग्रुप एक आहेत डिफरंट आहेत, चार ग्रुप डिफरंट आहेत. तर त्याचं फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला कसा येईल, कार्बन Cl डाऊन साईडला आणि हायड्रोजन पण काय ना डाऊन साईडला, बिकॉज ते व्हर्टिकल लाईनवरती प्रेझेंट आहेत. Cl अँड हायड्रोजन आणि इकडे काय येणार, या साईडला ब्रोमीन एक आहे आणि या साईडला आयोडीन. ब्रोमीन आणि आयोडीन हे कसे येतील, अप साईडला. तर हे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, जे व्हर्टिकल लाईनवरती मॉलिक्युल असणार ते डाऊन साईडला घ्यायचे आणि जे हॉरिझॉन्टल लाईनवरती असतील ते अप साईडला घ्यायचे. तर असा हा फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे. नेक्स्ट आपल्याला पाहायचा आहे वेज फॉर्म्युला. नेक्स्ट काय, नेक्स्ट फॉर्म्युला आहे वेज फॉर्म्युला. बी म्हणूया त्याला, बी आहे वेज फॉर्म्युला. यामध्ये काय मॉलिक्यूल कसे अप साईडला दाखवलेले आहे, ॲटम ऑर मॉलिक्यूल त्यामध्ये अप साईडला दाखवले आणि काही डाऊन साईडला आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे वेज फॉर्म्युला. वेज फॉर्म्युला. तर या फॉर्म्युलामध्ये टेट्राहायड्रल स्ट्रक्चर असेल तर ते आपण पाहणार आहोत. वेज फॉर्म्युला, when tetrahedral carbon is imagined to be present in the plane of paper. टेट्राहायड्रल जे मॉलिक्युल असतं तो आपल्याला इमेजिन करायचा प्लेन ऑफ पेपर, पेपरवरती आपल्याला तो पाहायचा आहे. नेक्स्ट पॉईंट वेज फॉर्म्युला. when tetrahedral carbon is imagined to be present in a plane of paper, all the four bonds at this carbon cannot lie in the same plane. त्या टेट्राहायड्रल कंपाऊंडवरचे मॉलिक्युलवरती चारही पण बॉन्ड काही प्लेनवरती नसणार आहेत. कॅनॉट लाईज इन सेम प्लेन, एकाच प्लेनवरती त्याचे चारही बॉन्ड नसणार आहेत.
द बॉन्ड इन द प्लेन ऑफ पेपर The bond in the plane of paper are represented by normal line. The bond projecting above the plane of the paper are represented by solid wedge. जे बॉन्ड प्लेनच्या वरती असतील त्याला सॉलिड बॉन्ड दाखवले जाईल किंवा सिंपल बोल्ड लाइन. while bond going below the plane of paper are represented by broken wedge or simply broken line. तर आपल्याला जे प्लेनच्या वरच्या साईडला असतील, सपोज हे प्लेन आहे, इथं कार्बन आहे आणि या कार्बनवरती जे इथं मोलिक्युल असतील प्लेनच्या अपवरती असतील ते कसे सांगितलेत आपल्याला सॉलिड लाईननं म्हणजे बोल्डनं दाखवायचे, बोल्ड लाईननं, आणि जे डाऊन साईडला असतील ते ब्रोकन लाईननं म्हणजे डॉटेड लाईननं दाखवायचे आहेत. तर पहा त्याचं एक्झाम्पल पाहूया. कार्बन त्याला हॅलोजन ग्रुप अटॅच आहेत, काही ब्रोमिन आहे, आयोडीन आहे, क्लोरीन आहे. तर या स्ट्रक्चरमध्ये कार्बन आहे, या कार्बनवरती ब्रोमिन आणि क्लोरीन जो हा ग्रुप आहे हा पेपरवरतीच आहे, प्लेन ऑफ पेपरवरती, आणि आयोडीन आणि राहिलेला हायड्रोजन जो आहे तो एक आयोडीन जो आहे तो डाऊन साइड द प्लेन ऑफ पेपर अँड रिमेनिंग हायड्रोजन ग्रुप इज अपसाइड द प्लेन ऑफ पेपर. तर यामध्ये हे दोन जे आहेत ते कुठे असणार आहे, प्लेन ऑफ पेपर, इन द प्लेन, हे प्लेनवरतीच असणार आहे. हा हायड्रोजन जो आहे तो काय असणार आहे, अबाव द प्लेन ऑफ पेपर, अबाव द प्लेन. अँड लास्ट दिस आयोडीन present on below the plane. Below the plane. तर हे असं आपल्याला वेज फॉर्म्युला दिलेला आहे. इथं कार्बन दाखवलेला आहे, तो कार्बन कसा आहे कायरल, कायरल ॲस्टरिक्सनं इंडिकेट करतात. तर यामध्ये कार्बन दाखवलेला आहे, कार्बनमध्ये एक ब्रोमिन आहे, एक क्लोरीन आहे, एक हायड्रोजन आहे आणि एक लास्ट आयोडीन आहे. तर या प्लेन ऑफ पेपरवरती हे Br आणि क्लोरीन हे जे दोन हॅलोजन ग्रुप आहेत ते काय असणार आहेत, प्लेनवरतीच असणार आहेत, आणि हा जो हायड्रोजन आहे तो प्लेनच्या वरच्या साईडला असणार आहे. हे जे प्लेन आहे या प्लेनच्या वरच्या साईडला काय हायड्रोजन आहे, आणि या प्लेनच्या डाऊन साईडला खालच्या साईडला काय असणार आहे, हा आयोडीन असणार आहे, आणि हा ब्रोमिन आणि क्लोरीन हा या प्लेनवरतीच असणार आहे. या प्लेनवरती ब्रोमिन आणि क्लोरीन असणार आहे, प्लेनच्या वरच्या साईडला हायड्रोजन असणार आहे, आणि डाऊन साईडला म्हणजे खालच्या साईडला आयोडीन असणार आहे. तर हे वेज फॉर्म्युला आहे आणि त्याचे रिप्रेझेंटेशन. तर आपल्याला दोन रिप्रेझेंटेशन यामध्ये पाहायला भेटलेले आपण पाहत आहोत. ऑप्टिकल आयसोमेरिझम इन हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, ऑप्टिकल आयसोमेरिझम आपण त्यामध्ये पाहत होतो. तर हे त्यातले काय पॉईंट आहेत महत्त्वाचे आहेत हे आपण पाहिलेले आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे केमिकल प्रॉपर्टीज. तर या हॅलोजन डेरिव्हेटिव्ह अल्काइल हॅलाइड, हॅलोजन डेरिव्हेटिव्ह और अल्काइल हॅलाइड याच्यामध्ये आपल्याला आता केमिकल प्रॉपर्टी पाहायच्या आहेत. तर या केमिकल प्रॉपर्टी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर आज आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही केलेली लाईक हे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतील. ओके, थँक्यू ऑल ऑफ यू. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे. इयत्ता नर्सरी ते 12वी मराठी, इंग्रजी व सेमी इंग्रजीची सोय. 11वी-12वी सायन्स, आर्ट्स, कॉमर्सची सुविधा. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलची सुविधा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाडसह अनेक स्पर्धा परीक्षांची तयारी एकाच ठिकाणी. संपर्कासाठी पत्ता अभिनव पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9421 783893. मोबाईल क्रमांक 9421 783893.